हॅलो, गुड मॉर्निंग ऑल ऑफ यू. तुम्हाला होमवर्क दिला होता मी मागच्या पिरियडला की हे 5 नवीन शब्द पान नंबर 70वरचे पाठ करून यायचे आहेत. सगळ्यांनी ते केलेले असतील. शाळा सुरू झाल्यावर आपण ते बघणार आहोत. युनिट नंबर 3.4 द टू जेंटलमेन ऑफ वेरोना, द स्टोरी ऑफ टू बॉयज अँड देअर डेडिकेशन्स टू देअर रिलेशनशिप्स. दोन मुलांची कथा आपण बघतोय. पान नंबर 70. ओपन युअर टेक्स्टबुक, पेज नंबर 70. पान नंबर 70 काढा. द टू जेंटलमेन ऑफ वेरोना. नाउ लिसन केअरफुली. नाउ वी स्टार्ट फ्रॉम द पॅसेज नंबर 3. आपण पॅसेज नंबर 3 पासून सुरुवात करणार आहोत. मागच्या पिरियडला आपले पहिले 2 पॅसेजेस पूर्ण झालेले आहेत. आज आपण पॅसेज नंबर 3 ला सुरुवात करत आहोत. आय विल रीड द पॅसेज नंबर 3. मी पॅरेग्राफ नंबर 3 पूर्ण वाचतोय. सगळ्यांचं लक्ष पुस्तकात पाहिजे. प्लीज लिसन केअरफुली ऑल ऑफ यू. नो आय विल स्टार्ट पॅसेज नंबर 3. नेक्स्ट डे द बॉयज आर फाउंड शायनिंग शूज इन द पब्लिक स्क्वेअर. दिस अमेझेस द नॅरेटर. This is when they reveal the fact that they do numerous kinds of things to earn money. Here the narrator is shown to develop a short corner for them in his heart. He finds them to be innocent, serious, pleasant and earnest. Now listen. Next day, now what happened when they came face to face at the first time? Narrator and the two boys. When they came the first time, the narrator finds that the two boys are very innocent. ते लेखक दोन मुलं जेव्हा त्यांना भेटले, लेखक जेव्हा त्या दोन मुलांना भेटले तेव्हा त्यांना काहीतरी गरज आहे असं वाटलं होतं. आता बघा, नेक्स्ट डे दुसऱ्या दिवशी काय झालं? द बॉईज आर फाउंड शायनिंग शूज इन द पब्लिक स्क्वेअर. व्हेन द नॅरेटर वेंट थ्रू द पब्लिक स्क्वेअर, द नॅरेटर फाउंड दॅट द बॉईज आर देअर अँड दे आर शायनिंग द शूज इन द पब्लिक स्क्वेअर. नॅरेटरला असं दिसलं की हे दोन मुलं तिथे एका चौकामध्ये, सार्वजनिक चौकामध्ये बूट पॉलिशचा बिझनेस करतायत, बूट पॉलिशचं काम करतायत असं लेखकाला दिसलं. This amazes the narrator. Means the narrator saw them shining shoes in the public square. He was very surprised. त्याला अतिशय आश्चर्य वाटलं. अमेजेस म्हणजे आश्चर्य वाटले. लेखकाला आश्चर्य वाटलं. त्याने त्या दोन मुलांना एका चौकामध्ये बूट पॉलिश करताना बघितलं. This is even they reveal the fact that they do numerous kinds of things to earn money. The narrator found that the boys are very eager to earn money. तेव्हा त्यांच्या असं लक्षात आलं की या मुलांना पैशांची गरज आहे. अँड फॉर दॅट मनी दे डू द न्यूमरस काइंड्स ऑफ थिंग्स. आणि मग ते पैसे कमवण्यासाठी विविध प्रकारच्या गोष्टी करतात, विविध प्रकारची कामं करतात. रिव्हील, मेक नोन, शो और मेक नोन. बघायचा अर्थ दिलेला आहे शो. रिव्हील, दिस इज वेन दे रिव्हील द फॅक्ट. त्यांना असं लक्षात आलं. मेक नोन, त्यांच्या असं लक्षात आलं, त्यांना अशी गोष्ट कळली की दे डू न्यूमरस काइंड्स ऑफ थिंग्स. म्हणजे ते विविध प्रकारच्या गोष्टी करतात हे त्यांच्या लक्षात आलं. पैसे कमवण्यासाठी विविध प्रकारची कामं करतात हे त्यांच्या लक्षात त्यावेळेस आलं. उघड करणे किंवा प्रगट करणे. रिव्हील, मेक नोन. Here the narrator is shown to develop a soft corner for them in his heart. आणि या गोष्टीमुळे काय झालं की लेखकाच्या मनामध्ये त्यांच्याबद्दल अतिशय कणव निर्माण झाली. त्यांच्या मनामध्ये एक प्रकारची दयाळूपणा त्यांच्याबद्दल निर्माण झाला. सॉफ्ट कॉर्नर म्हणजे चांगली भावना. द नॅरेटर इज शोन टू डेव्हलप अ सॉफ्ट कॉर्नर फॉर देम इन हिज हार्ट. जेव्हा आपल्याला असं लक्षात आलं की काही मुलं स्वतःहून काही कामं करतायत आणि पैसे कमवतात, तर आपल्याला त्यांच्याबद्दल काय वाटतं? थोडीशी दया पण येते, थोडंसं कवण पण वाटतं आणि
आपल्याला असं वाटतं की यांना काहीतरी मदत केली पाहिजे, नाही की नाही. तसं लेखकाला वाटलं होतं. ही फाइंड्स देम टू बी इनोसंट, सिरियस, प्लेजंट अँड अर्नेस्ट. लेखकाला ते कसे वाटले? इनोसंट म्हणजे अतिशय निष्पाप, सिरियस म्हणजे गंभीर, प्लेझंट आनंदी आणि अर्नेस्ट काहीतरी त्यांना कमवायचं अशा प्रकारचे त्यांच्यामध्ये त्यांना लेखकाला गुण आढळले. प्रश्न येऊ शकतो, व्हॉट डीड द नॅरेटर फाइंड इन द टू बॉयज? व्हॉट डीड द नॅरेटर फाइंड इन द टू बॉयज? The answer will be, the narrator found them to be innocent, serious, pleasant and earnest. अशा प्रकारचं उत्तर आपल्याला लिहिता येईल तिथे. Now passage number 4. I will read the passage number 4. मी पूर्ण चौथा पॅसेज वाचतोय, सगळ्यांचं लक्ष पुस्तकात पाहिजे. The boys are very useful to the narrator. They are very willing to satisfy all that the narrator requires. They are also found selling newspaper by the narrator. One stormy night, one day when the narrator asks if he can help them in any, they say they will be very grateful if they get a lift to the nearby village Poleta. Although it doesn't come in the narrator's way, he takes them there. The boys get down in a building and ask the narrator to wait in a nearby cafe until they return within an hour. Now what happened? This is very interesting. आता ह्या पॅसेजमध्ये अतिशय छान प्रकारे आपल्याला क्लायमॅक्स आढळून येतो. द बॉईज आर व्हेरी युजफुल टू द नॅरेटर. लेखकाला ती अतिशय चांगली उपयुक्त मुलं वाटली. युजफुल टू द नॅरेटर. They are very willing to satisfy all the narrator requires. They are very willing to satisfy. त्यांना समाधान वाटत होतं लेखकाला यांना बघून. The narrator requires. They are also found selling newspaper by the narrator. लेखकाला असं दिसलं की ते एका रात्री न्यूजपेपर विकतायत. न्यूजपेपर म्हणजे वर्तमानपत्र. लेखकाला ते एके दिवशी रात्री वर्तमानपत्र विकताना दिसली. दे आर फाउंड सेलिंग न्यूजपेपर बाय द नॅरेटर वन स्टॉर्मी नाईट. स्टॉर्मी नाईट म्हणजे काय? वादळी वाऱ्यात. वादळी वाऱ्यात ते एका रात्री लेखकाला वर्तमानपत्र विकताना आढळली. व्हेन द नॅरेटर आस्क इफ ही कॅन हेल्प देम इन एनी. त्यावेळेस लेखकाने विचारलं की मी तुमची काही मदत करू शकतो का? नॅरेटर आस्क इफ ही कॅन हेल्प म्हणजे मी काही तुमची मदत करू शकतो का, कुठल्या प्रकारे. दे से दे विल बी व्हेरी ग्रेटफुल इफ दे गेट अ लिफ्ट टू द नियर बाय विलेज पोलेटा. तेव्हा ती मुलं काय म्हणाली? इफ ही कॅन हेल्प देम इन एनी दे से दे विल बी व्हेरी ग्रेटफुल. ते काय म्हणाले त्यांना की आम्ही तुमचे आभारी राहू. केव्हा? ग्रेटफुल म्हणजे आभारी. केव्हा? इफ दे गेट अ लिफ्ट. जर तुम्ही आम्हाला नियर बाय विलेज पर्यंत सोडलं तर. जवळ एक छोटंसं खेडगाव आहे, त्याचं नाव आहे पोलेटा. पोलेटा या जवळच्या खेड्यात जर तुम्ही आम्हाला लिफ्ट दिली, तिथपर्यंत आम्हाला सोडलं, तर आम्ही तुमचे अतिशय आभारी राहू, असं त्या मुलांनी त्यांना सांगितलं. ऑल्दो इट डझंट कम इन द नॅरेटर्स वे. आणि हे पोलेटा जे गाव होतं हे काही त्यांच्या रस्त्यामध्ये नव्हतं. लेखकाच्या मार्गात ते गाव येत नव्हतं. लेखकाला ज्या दिशेकडे जायचं होतं त्या दिशेच्या मार्गात हे गाव नव्हतं पोलेटा नावाचं, जिथे त्या मुलांना जायचं होतं. तरी त्यांना तिथे ते घेऊन गेले. ही टेक्स देम देअर. त्यांच्या मार्गात त्यांच्या जायच्या रस्त्यावर जरी ते गाव नव्हतं तरी त्यांना तिकडे ते घेऊन गेले. The boys get down in a building and ask the narrator to wait in a nearby cafe. The boys get down in a building. ती मुलं जी आहेत एका इमारतीसमोर उतरली. गेट डाऊन म्हणजे उतरली. इन अ बिल्डिंग, इमारतीसमोर. अँड आस्क देम द नॅरेटर. त्यांनी काय सांगितलं लेखकाला? टू वेट अ नियर बाय कॅफे. समोरचा एक जवळ कॅफे आहे, तुम्ही तिथे आमची 1 तासभर वाट बघा. दे रिटर्न विदिन ॲन आवर. ते काय म्हणाले की आम्ही 1 तासात परत येऊ, तोपर्यंत तुम्ही तिथे आमची
वाट बघा. देन व्हॉट हॅपन नेक्स्ट बघा पुढे. पॅसेज नंबर 4, पॅसेज नंबर 5 सॉरी, मी वाचतोय पूर्ण पॅसेज, लक्ष द्या. Eagerness leads the narrator to follow the boys up to a place which is actually a hospital. On peeping through a room led by a nurse, he realizes that boys are talking to a girl who resembles them. He does not feel like intruding and thus asks the nurse the details about the boys. This is when the nurse tells him their heartrending story about their father being killed in a war and their home being destroyed in the war and their sister suffering from tuberculosis. इथपर्यंत बघू आपण. Eagerness leads the narrators to follow the boys up to a place which is actually a hospital. Eagerness leads म्हणजे उत्सुकतेपोटी. Eagerness म्हणजे काय? उत्सुकता. Eagerness leads the narrator. उत्सुकतेपोटी लेखकाने त्या मुलांचा पाठलाग केला. फॉलो म्हणजे पाठलाग करणे. टू द बॉईज अप टू अ प्लेस विच इज ॲक्च्युअली हॉस्पिटल. उत्सुकतेमुळे लेखक चुपचाप त्यांना न कळता त्या मुलांच्या मागे गेले. बॉईज अप टू अ प्लेस विच इज ॲक्च्युअली हॉस्पिटल. तर त्यांना काय आढळलं, तर ते हॉस्पिटल होतं. ती बिल्डिंग जी होती ती काय होता, तो एक दवाखाना होता. उत्सुकतेपोटी लेखक त्या मुलांच्या मागे गेले, तर लेखकाला आढळलं की तो एक दवाखाना आहे. ऑन पिपिंग थ्रू अ रूम, डोकावून बघणे. पिपिंग म्हणजे काय? ऑन पिपिंग म्हणजे डोकावून बघणे. पिपिंग मागे शब्द गेलेला आपल्याला. ऑन पिपिंग थ्रू अ रूम म्हणजे खोलीमध्ये डोकावून बघितल्यावर काय दिसलं त्यांना? लेड बाय अ नर्स. त्या खोलीमध्ये एक नर्स होती. थ्रू अ रूम, पिपिंग ऑन अ रूम लेड बाय अ नर्स. खोलीमध्ये नर्स असलेल्या रूममध्ये त्यांनी डोकावून पाहिल्यावर ही रिअलायझेस दॅट द बॉईज आर टॉकिंग टू अ गर्ल. आणि त्यांच्या लक्षात असं आलं की ते दोन मुलं एका मुलीशी बोलत आहेत, मुलीशी गप्पा करतात. टॉकिंग टू अ गर्ल हू रिसेम्बल्स देम. रिसेम्बल्स बघा इथे काय अर्थ दिलेला आहे. रिसेम्बल्स हॅव अ सिमिलर ॲपिअरन्स. हॅव अ सिमिलर ॲपिअरन्स. सारखे दिसणे किंवा साम्य असणे. ते मुलं कोणाशी बोलतात, तर दोघांसारखी दिसणाऱ्या एका मुलीसारखी. रिसेम्बल्स म्हणजे साम्य असणे. हॅव अ सिमिलर ॲपिअरन्स म्हणजे सारखा लुक असणे, एक सारखे दिसणे. त्या दोघांसारखीच दिसणारी एक मुलगी त्यांच्याशी ते मुलं बोलतात असं लेखकाला दिसलं. ही डज नॉट फील लाईक इंट्रुडिंग. ही डज नॉट फील लाईक इंट्रूड म्हणजे कम टू अ प्लेस वेअर वन इज अनइन्व्हायटेड. कम टू अ प्लेस वेअर वन इज अनइन्व्हायटेड. आमंत्रण नसताना येणे किंवा नाक खुपसणे. इंट्रुडिंग. वन कम टू अ प्लेस वेअर वन इज अनइन्व्हायटेड म्हणजे आमंत्रण नसताना येणे किंवा विनाकारण नाक खुपसणे. ही डज नॉट फील लाईक इंट्रुडिंग म्हणजे लेखकाला असं वाटलं नाही की आपण उगाचच यांच्यामध्ये नाक खुपसतोय, उगाचच आपण यांच्यामध्ये लक्ष घालतोय. अँड धस आस्क द नर्स द डिटेल्स अबाउट द बॉईज. आणि मग त्यांनी त्या नर्सला विचारलं या मुलांबद्दल की हे मुलं इथे कशा करता आलेली आहेत, येतात, ही मुलगी कोण आहे, यांची अशी चौकशी लेखकाने केली. दिस इज वेन द नर्स टेल्स हिम देअर हार्ट रेंडिंग स्टोरी अबाउट देअर फादर बिंग किल्ड इन द वॉर अँड देअर होम बिंग डिस्ट्रॉईड. दिस इज वेन आणि तेव्हा नर्स टेल हिम मीन्स नर्स टेल्स टू नॅरेटर अबाउट द टू बॉयज. हार्ट रेंडिंग स्टोरी. हार्ट रेंडिंग म्हणजे कॉझिंग ग्रेट सॉरो. दुःखभरी. दुःखभरी कहाणी म्हणतो ना आपण. हार्ट रेंडिंग दुःखदायक, खेदजनक, हृदयद्रावक. हार्ट रेंडिंग म्हणजे काय? हृदयद्रावक किंवा दुःखदायक. हार्ट रेंडिंग दुःखदायक किंवा हृदयद्रावक. प्रॉपर शब्द आहे हृदयद्रावक. हृदयद्रावक कथा त्यांनी ऐकली. अबाउट देअर फादर बिईंग किल्ड इन द वॉर. नर्सने असं सांगितलं की या दोन मुलांचे वडील जे आहेत ते युद्धामध्ये वारलेले आहेत. बिईंग किल्ड इन द वॉर म्हणजे युद्धात वारलेले आहेत. अँड देअर होम बिंग डिस्ट्रॉईड इन द वॉर आणि त्यांचं घरसुद्धा युद्धामध्ये नष्ट झालेलं आहे. डिस्ट्रॉईड म्हणजे नष्ट होणे. अँड देअर सिस्टर सफरिंग फॉर ट्युबरक्युलॉसिस
आणि त्यांच्या बहिणीला जे आहे ते एक ट्युबरक्युलोसिस नावाचा रोग आहे, तो झालेला आहे. आहे की नाही? ट्युबरक्युलोसिस म्हणजे क्षयरोग म्हणतो आपण त्याला. आणि त्यांच्या बहिणीला क्षयरोग नावाचा रोग झालेला आहे. द ब्रदर्स लिव्ह, आता पुढे बघा पेज नंबर 71. द ब्रदर्स लिव्ह इन अ शेल्टर अँड लिटरली स्टार only so that they can pay for their sister's treatment. The brothers in a shelters. The brothers live in a shelter. मुलं कुठे राहतात? तर मुलं एका कच्च्या झोपडीत राहतात. ब्रदर्स लिव्ह इन अ शेल्टर म्हणजे कच्ची झोपडी, शेल्टर म्हणजे झोपडी. लिटरली स्टार ओनली सो दॅट दे कॅन पे फॉर देअर सिस्टर ट्रीटमेंट. ते दोन्ही भाऊ एका कच्च्या झोपडीत राहतात आणि अक्षरशः, लिटरली म्हणजे काय, अक्षरशः स्टार ओनली, स्टार म्हणजे काय, उपचारासाठी पैसे, अक्षरशः स्टार ओनली सो दॅट दे कॅन पे फॉर देअर सिस्टर. आणि आपल्या आजारी बहिणीसाठी ते फक्त पैसे कमावतात. आजारी बहिणीच्या उपचारासाठी ते पैसे कमावतात. सिस्टर्स ट्रीटमेंट म्हणजे उपचार. आणि त्यांचं जे सगळं पैसे कमावणं आहे हे सगळं त्यांच्या बहिणीच्या उपचारासाठी आहे. So keeping a secret and helping their sister, they have shown that war has not shaken their spirit. So keeping a secret and helping their sister. Keeping a secret. म्हणजे कोणालाही न सांगता, कोणाला न सांगता ते बहिणीला मदत करतात. कीपिंग अ सिक्रेट अँड हेल्पिंग देअर सिस्टर. कीपिंग सिक्रेट म्हणजे कोणालाही न सांगता गुप्तपणे, हेल्पिंग देअर सिस्टर आपल्या बहिणीला मदत करतात. दे शोन दॅट म्हणजे त्यांनी असं दाखवून दिलं आहे की दॅट वॉर हॅज नॉट शेकन देअर स्पिरिट. म्हणजे युद्धामुळे काय झालेलं आहे, युद्धामुळे त्यांचा उत्साह थोडाही कमी झालेला नाही. द वॉर हॅज नॉट शेकन देअर स्पिरिट म्हणजे त्यांचा उत्साह थोडाही कमी झालेला नाही. नॉट शेकन देअर स्पिरिट बघा, नॉट शेकन देअर स्पिरिट म्हणजे नॉट रिड्यूस इगरनेस टू डू समथिंग म्हणजे काहीतरी करण्याचा उत्साह त्यांचा थोडाही कमी झालेला नाही. नॉट शेकन देअर स्पिरिट म्हणजे नॉट रिड्यूस इगरनेस म्हणजे कुठल्याही प्रकारचा उत्साह थोडाही कमी झालेला नाही. टू डू समथिंग काहीतरी करण्याचा उत्साह अजिबात कमी झालेला नाही असं त्यांनी दाखवून दिलेलं आहे. दे आर नोबल अँड जेंटल अँड ग्रेट ह्युमन बीइंग्स इन देअर ओन स्पेशल. दे आर नोबल अँड जेंटल. त्यांनी दाखवून दिलं आहे की ते स्वतः नोबल आहेत. दे आर नोबल. नोबल म्हणजे उमदे, जेंटल म्हणजे शांत, येट सबटल, येट अँड ग्रेट ह्युमन आणि ते अतिशय चांगले मानव आहेत. ग्रेट ह्युमन म्हणजे थोर मानव आहेत हे त्यांनी दाखवून दिलेलं आहे. इन देअर ओन स्पेशल येट सबटल वे. सबटल, सबटलचा अर्थ बघा इथे काय दिलेला आहे. डिफिकल्ट टू फाइंड आउट. डिफिकल्ट टू फाइंड आउट. सबटल गूढ, सूक्ष्म. सबटल म्हणजे काय, गूढ, सूक्ष्म. ते शांत आहेत, ते उमदे आहेत आणि ते थोर मानव आहेत. इन देअर ओन स्पेशल ते त्यांच्या पद्धतीने अतिशय शांत, उमदे आणि थोर मानव आहेत. येट सबटल वे जे इतरांसाठी कळणं अवघड होतं. हे ते कसे आहेत हे इतरांसाठी कळणं अवघड होतं, आहे की नाही. दिस स्टोरी डिस्टिंक्टली टॉक्स अबाउट हाऊ ट्रू द ॲम्प्लिफिकेशन सेज वेअर देअर्स इज अ विल देअर्स अ वे. द स्टोरी डिस्टिंक्टली ही कथा, द स्टोरी डिस्टिंक्टली स्पष्टपणे सांगते. डिस्टिंक्टली म्हणजे काय, फोकस ऑन अ स्टेटमेंट. ही कथा कशावर फोकस करते, या कथेबद्दल आपल्याला काय कळते. डिस्टिंक्टली, डिस्टिंक्टली स्पष्टपणे ही कथा स्पष्टपणे असं सांगते आहे. टॉक्स अबाउट हाऊ ट्रू हे किती सत्यविधान आहे. ॲम्प्लिफिकेशन, ॲम्प्लिफिकेशन फोकस ऑन अ स्टेटमेंट. डिस्टिंक्टली म्हणजे क्लिअरली, डिस्टिंक्टली म्हणजे क्लिअरली आणि ॲम्प्लिफिकेशन म्हणजे फोकस ऑन अ स्टेटमेंट. दिस स्टोरी स्पष्टपणे ही कथा स्पष्टपणे आपल्याला सांगते आहे. द ॲम्प्लिकेशन म्हणजे विधान किती सत्य आहे. द फोकस ऑन अ स्टेटमेंट, फोकस ऑन अ स्टेटमेंट
लक्षवेधी विधान. कोणते लक्षवेधी विधान? वेअर देअर इज अ विल देअर्स अ वे. जे इच्छा तिथे मार्ग. हे विधान किती सत्य आहे. हे विधान किती सत्य आहे आपल्याला या कथेवरून कळतं. ठीक आहे. आता आपण उद्याच्या पिरियडला, आज आपला हा लेसन, वी हॅव कम्प्लिटेड दिस लेसन, द स्टोरी अबाउट द टू बॉयज, द टू जेंटलमेन ऑफ वेरोना. फ्रॉम टुमॉरो we will see the English workshop on page number 71. okay, now see you tomorrow. उद्या येताना ही पूर्ण स्टोरी 2 वेळा वाचून यायची आहे. उद्या येताना ही स्टोरी द जेंटलमॅन ऑफ टू वेरोना उद्या 2 वेळा वाचून यायची आहे प्रत्येकाने न विसरता. ओके, सी यू टुमॉरो.